चंद्रकांत पाटील यांचे विशेष आभार, त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह पतू पॅकर्स प्रथमेश भोईर यांचे विशेष आभार। चार षटकांचा सामना आहे पंचांच्या माहितीसाठी। पहिले षटक ही पॉवर प्ले, तीन खेळाडू, चार षटकाचा, तीन खेळाडू या सर्कलच्या बाहेर राहतील। या स्पर्धेसाठी अर्चित म्हात्रे यांनी खास गुड शॉटचे चेंडू बॉल या स्पर्धेसाठी स्पॉन्सर केले, त्याबद्दल धन्यवाद। लाईव्ह आपण पाहतोय JTC जोचंद्र टेनिस क्रिकेट काव्या 2727 आणि इंटरनेट नयन केबल, त्याबद्दल धन्यवाद। पाणी व्यवस्था चेतन पाटील माऊली आर्ट्स आणि त्याचप्रमाणे थंडगार पाणी जितेंद्र कांती पाटील उद्योग जोचंद्र। हॅलो हॅलो। डीजे व्यवस्था ओम साई डीजे आणि मंडप व्यवस्था मनोज कांतीलाल पाटील, विशेष धन्यवाद। त्याचप्रमाणे आकर्षक टी शर्ट मॅन ऑफ द मॅच सामनावीर पुरस्कारासाठी दिवेश भुईर, दोन्ही संघाला ऑल द बेस्ट। पहिला चेंडू, सुंदर चेंडू बीट केलं जाते फलंदाजाला, बीट होतोय मयूर, स्वतः संघाचा संघ नायक पालक। हॅलो हॅलो। पहिले षटक हाताळताना आपण पाहतोय ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी संघाचा शेखर सुरेख चेंडू, चेंडूला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, चेंडू वळतोय तो वाईडिश मिड ऑफ क्षेत्राकडे, एकच धाव मिळते। एका धावेने श्रीगणेशचा शुभारंभ होतोय अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र संघाच्या धावफळकाला। आपण पाहतोय मानाचा करंडक पोतू पॅकर्स जूचंद्र ग्रुप आयोजित आगरी चषक 2021 पर्व तिसरा आहे। तिसरं पुष्प एक वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात या पतू पॅकर्स ग्रुप जूचंद्रने आयोजित केले। शेखर लेफ्टम ओवर द विकेट, रवी मार्फत एक सुंदर फटका, विलोभनीय आणि दर्शनीय फटका, चेंडू एक्स्ट्रा कव्हर क्षेत्र क्लिअर करतोय, दर्जेदार आगरी चौकार। एक्सपिरियन्स अनुभव हा श्रेष्ठ का असतो तर रवी पाटील यांच्याकडे पाहिल्यानंतर पहा मिळतो। वयाची 50 वर्ष पूर्ण आहेत मात्र अजूनही 18 ते 20 वर्षांच्या तरुणांना लाजवेल असं क्रिकेट। अगे शफल क्रॉस होऊन खेळण्याचा मानस होता रवी पाटील यांचा, मात्र थोडस बीट होतोय। निर्धाव चेंडू पॉवर प्लेच्या षटकामध्ये कशाचा प्रकारे तंत्रशुद्ध आणि विस्फोटिक खेळी करावी ही रवी पाटील यांच्याकडून शिकण्याजोग। आज बऱ्याचशा तरुणांना घडवले, या जुचंद्र परिसरातील बरेचसे क्रिकेटर रवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेत। सुरेख चेंडू, सुरेख फटका, चेंडूला ड्राईव्ह केलं होतं, दुसरी धाव घेण्याचा मानस आणि तो देखील सफलरित्या पूर्ण। अगदीच एक धाव कशी कन्वर्ट करावी आणि त्याला दुहेरीमध्ये कसं पुन्हा एकदा परावर्तित करावं याचं उत्तम उदाहरण यावेळेला सादर केलं मयूर आणि रवी पाटील या जोडीनं। दोन धाव मिळत आहेत अजिंक्य स्पोर्ट जुचंद्र संघाला, धावफळकावर धाव आहेत बिनबाद 7 सात धावफळकावर, पहिलं षटक इथे प्रगतीपथावर। शेवटचा चेंडू शेखरचा लेफ्टम ओवर द विकेट, सुरेख चेंडू बीट केलं तर रवी पाटीलला, थोडासा पददालित्याचा वापर केला होता, रूम करून खेळण्याचा मानस होता, मात्र निर्धाव चेंडूची सांगता शेखर मार्फत पहिलं षटक समाप्त। ऐकूया एक सुमधुर गीत। तर यापुढची लढत ज्या दोन संघादरम्यान होणार आहे मी आमंत्रित करतोय अंकुश स्मृती 11 दत्ताली जुचंद्र संघाचा कर्णधार आणि जयनमान स्पोर्ट्स टिवरी संघाचा कर्णधार। पहिला ऑफिशियल कॉल दुसरं षटक हाताळण्याची जबाबदारी इथे सोपवली जाते जयेश याच्या खांद्यावर।
टिबरी संघाचं प्रतिनिधित्व करणारा हा दुसरा गोलंदाज. पण पहिलं पहिलं षटक शेखरनं हाताळलं आणि शेखरनं तब्बल 7 धावा खर्च केल्या, कुठलंही यश त्याला संपादित करता आलं नाही. मयूर स्ट्राईकला आहे नॉर्थ इंग्लंडला रवी पाटील, एक जुना जाणता आणि अनुभवी खेळाडू. जयेश मार्गस होताना इथे मात्र बॅटची कडा, चेंडू फ्लाय स्लिप क्षेत्रामधून मार्गस्थ होतोय. डायरेक्ट हिट करण्याचा मानस होता स्लिपच्या क्षेत्ररक्षकाचा, मात्र सुदैव बॅकअपला स्वतः गोलंदाज जातोय. धावसंख्या 1 ने पुढे सरकताना पोहोचली 8 वर. अगे चेंडू कशा पद्धतीनं विकेटवर पडतोय, कशा पद्धतीनं डिलिव्हर होतोय हे व्यवस्थित न्याहाळणं गरजेचं असतं एक चांगल्या दर्जाचा फलंदाजाला. इथे मात्र रवी पाटील अंगापासून दूर खेळण्याचा प्रयत्न, रूम करून खेळण्याचा मानस वारंवार व्यक्त करतोय. कारण रवी पाटील याचं जर फेवरेट क्षेत्र कुठलं असेल, फेवरेट फटका कुठला असेल, तर कव्हर. कव्हर क्षेत्रामध्ये अतिशय दिमागदार आणि एक जबरदस्त खेळी करणारा खेळाडू रवी पाटील. इथे मात्र कव्हर क्षेत्रामध्ये चेंडू हवेमध्ये, चेंडू सीमा पार होतोय. दर्शनीय आणि दर्जेदार आगरी चौकार. चार धावा खर्च होत आहेत आणि या चार धावानं रवी पाटील स्वतः खेळता येतं वैयक्तिक 10 धावसंख्येवर. संघाची एकूण धावसंख्या दुहेरीमध्ये ती 12 12 धावा धावपळकावर. जयेश पुढचा चेंडू, पुन्हा एकदा रूम करून खेळण्याचा प्रयत्न. 7 चेंडू 12 धावांचं योगदान रवी पाटील या ज्येष्ठ खेळाडूचं. तर जयेश स्वतःला सावरतोय, 4 चेंडू हाताळतोय, 5 धावा खर्च करतोय. इथे मात्र पुन्हा एकदा कव्हर क्षेत्रामध्ये मात्र क्षेत्ररक्षक तैनात. रवी पाटील याला जाळं विणलं होतं आणि त्या चक्रीयामध्ये रवी पाटील सारखा ज्येष्ठ खेळाडू सापडतोय. विकेटचं पतन, पहिला आदरा अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र संघाला. कल्पेश इथे मात्र चेंडूला फक्त दिशा देतोय. चेंडू वळतोय कव्हर पॉईंट क्षेत्रामध्ये, डीप मध्ये क्षेत्ररक्षक. जोपर्यंत चेंडू अडवला जाईल फेकी होईल, तत्पूर्वी संधी आहे फलंदाज मयूरला. कल्पेशच्या सोबतीने 2 धावा पूर्ण करणं आणि 2 धावांनी धावफळकावर धावा नमूद होत आहेत. 7 सरासरीनं 12 चेंडूचा खेळ, 2 षटकांचा खेळ संपल्यानंतर 1 गडी बाद 14 धावा. या ऐकूया एक सुमधुर गीत. जीतू येतोय वैयक्तिक पहिलं आणि सांघिक 3rd षटक हाताळण्यासाठी. आता कल्पेश आणि मयूरवर जबाबदारी आहे की संघाचे एक चांगला पोषक धावपळक उभा राहावा, एक चांगली सुस्थिती निर्माण करावी अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र संघासाठी, जेणेकरून दबाव निर्माण होईल जे हनुमान स्पोर्ट्स ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी
या संघाविरुद्ध जीतू। रिवर्सचा अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न सुदैव, कुठल्याही प्रकारचा बॅटचा किनारा किंवा कडा न चाटता चेंडू विकेट कीपरच्या हातामध्ये विसावतोय। निर्धाव चेंडूची सांगता जीतू मार्फत। पंचांमार्फत काही सूचना जीतूला दिल्या जात आहेत। समीर पाटकर सर आणि आमचे ललित भोईर सर रिटर्न क्रीजच्या आतच राहतोय चेंडू। पंचांचं अचूक परीक्षण निरीक्षण दर्शवतोय की हा चेंडू निर्धाव आहे। लागोपाठचे दोन चेंडू निर्धाव हातवतोय जीतू। पददालित्य आवश्यक, फुटवर्क, टेक्निक, टेम्परामेंट, पॉवर। इथे मात्र बॅटची एज फ्लाय स्लिप क्षेत्रामध्ये, क्षेत्ररक्षक दुसऱ्या प्रयत्नात चेंडू अडवतोय। एकच धाव मिळते कल्पेशला। कल्पेश आपला अकाउंट ओपन करतो एका धावे आणि धावसंख्या एकने पुढे सरकताना एक गडी बाद 15 अजिंक्य स्पोर्ट्स जुचंदर संघाला जर चांगल्या सुस्थितीमध्ये किंवा एक चांगला धावफळक उभारायचा असेल तर तुम्हाला योग्य रणनीती आणि योग्य फटक्यांची लयलूट करणारं सौंदर्यपूर्ण क्रिकेट सादर करावं लागेल। जीतू षटकातील पुढचा चेंडू मयूरसाठी। इथे मात्र चेंडूला जबरदस्त ड्राईव्ह केला ते कव्हर क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक डीपमध्ये, मात्र जोपर्यंत चेंडू अडवला जाईल फेकी होईल तत्पूर्वी दोन धावा घेण्याची वेळ उपलब्धता निर्माण झाली कल्पेशला मयूरला। दोन धावा पूर्ण, दोन धावांनी धावसंख्या पुढे सरकताना पोचते ती 17 येणाऱ्या सर्व संघांचं, येणाऱ्या सर्व सन्मान्य अतिथींचं, खेळाडू बांधवांचं आम्ही हार्दिक स्वागत करतोय। पतू पॅकर्स जुचंद्र आयोजित आग्री चषक 2021 जागेवरूनच खेळला प्रयत्न मयूरचा, कारण ज्या वेळेला चेंडू डिलिव्हर होतो तो कशा पद्धतीने विकेटवर आलाय, कशा पद्धतीने वळेल याचा अनुमान कमी सेकंदमध्ये आपण तो अनुमान करायचा असतो आणि त्या अनुषंगाने आपलं फुटवर्क, टेक्निक, टायमिंग, पॉवर आणि तो फटका कसा खेळावा याचं सांगड त्यावेळेला घालायची असते। मात्र इथे विरोधाभास जाणवला। सुरेख चेंडू, सुरेख ड्राईव्ह, चेंडू वाईडिश मिड ऑफ क्षेत्रामध्ये डीपला क्षेत्र, एक धाव मिळते दुसरा घेण्याचा प्रयत्न सुदैव। कॉलिंग झालं होतं कल्पेशचं, मयूर वेट, मयूर थांबला आणि भाग्यरेषा साथ दिली मयूरची। तर अशा पद्धतीने तीन षटकांची समाप्ती, पहिल्या षटकात 7 आल्या, दुसऱ्या षटकात 7 आल्या आणि या षटकात आपण जर पाहिल्या तर धावांवर अंकुश ठेवला तो जीतूनी, फक्त आणि फक्त 4 खर्च केल्या। अजिंक्य स्पोर्ट्स जीवचंद्र संघाला एक चांगलं टोटल किंवा एक चांगला धावफळक उभारायचं असेल तर या षटकामध्ये आता मात्र हायलाईट क्रिकेट खेळावं लागेल कल्पेश आणि मयूरला। या ऐकूया एक सुमधुर गीत। अठरा धावा शेवटचा निर्णायक षटक, कारण मर्यादित षटकांमध्ये आपण स्लॉग ओव्हर म्हणू शकत नाहीत, कारण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये हा शब्द प्रचलित असतो। मात्र मर्यादित षटकामध्ये कुठले स्लॉग्स ओव्हर नसतात, फक्त निर्णायक शेवटचे षटक असं म्हणू शकतो आपण। शेवटच्या षटकाची जबाबदारी इथे मात्र विकासवर सोपवली जात आहे। जीतून मात्र एक प्रभावी षटक हाताळलं, फक्त आणि फक्त 4 खर्च केल्या। मयूर संघाचा पालक आहे, कल्पेश एक चांगला अनुभवी खेळाडू आहे, आता मात्र संघासाठी चांगली भागीदारी, चांगली पार्टनरशिप द्यावी लागेल या 6 चेंडूमध्ये। इथे मात्र शफल क्रॉस होऊन खेळण्याचा मानस, धावाची संधी आणि फलंदाज धावबाद। We'll be right back.
अमर मैदानात जात होतोय. अमरचा खेळ ससून अवघारच्या मैदानावर आम्ही पाहिला होता, ज्यावेळेला संघासाठी खूप नितांत आवश्यकता होती धावांची, त्यावेळेला विस्फोटिक आणि एक जबरदस्त साहसी खेळ अमरनं सादर केला होता. बरीच वर्ष लोटली त्या स्पर्धेला, मात्र ती आठवण अजूनही स्मरणात. तर चेंडू शिल्लक आहेत 5, धावफळकावर धाव आहेत 2 गडी बाद 18. इथे मात्र उपयुक्त फटका, टेक्निकचा वापर केला, ज्या पद्धतीनं शॉर्ट डिलिव्हरी होती, चेंडूला स्कूप करण्याचा प्रयत्न, चेंडू फाईन लेग क्षेत्रामध्ये सीमा पार, आगरी चौकार. तुमच्या अंगी गुणकौशल्य भरभरून असतं, मात्र ते योग्य वेळेला आणि योग्य स्थितीमध्ये देणं गरजेचं, आणि त्याचं उत्तम उदाहरण कल्पेशनं दाखवलं. हा आखूड टप्प्याचा चेंडू होता. इथे मात्र रिवर्स स्ट्रोक, अप्रतिम लिलेया सादर करणारा दर्जेदार बॅक टू बॅक दुसरा आगरी चौकार. सुंदर, दर्शनीय अदा होती, नजाकत होती आणि सौंदर्याने नटलेला फटका होता. धावफळकावर धाव आहेत त्या 26. विकास इथे मात्र पायचीची दाद आणि पायची करार दिला जातोय कल्पेशच्या खेळीचा अंत. तिसरा धक्का अजिंक्य स्पोर्ट जूचंद्र संघाला. हॅलो हॅलो, थँक यू डीजे. तर टिवरी संघ लगेच आहे आमच्यापर्यंत. जयनमान टिवरी संघाचा कर्णधार आमच्यापर्यंत या. टॉससाठी यायचं आहे जयनमान टिवरी संघाचा कर्णधार. तर निखिल पाटील यांच्याकडून पुष्पराज म्हात्रे यांच्यासाठी पारितोषिक येत आहे. एक षटकार ठोका आणि 500 रुपयाचं, 2 षटकार ठोका आणि 500 रुपयाचं पारितोषिक. अनुभवी खेळाडू आहे, खूप चांगला दांडगा अनुभव पुष्पराज म्हात्रे यांच्या पाठीशी. अजिंक्य स्पोर्ट्ससाठी बहुमूल्य योगदान देणारा खेळाडू. इथे मात्र मोठा फटका, क्षेत्ररक्षक येतोय, चेंडू खाली धावता झेल प्रयत्न मात्र असफल, झेल धरतीला दान होतोय. 2 धावांवर समाधान मानावं लागेल पुष्पराज म्हात्रे आणि अमरला, कारण उंची खूप जास्त गेली होती या फटक्यामागे, लांबी कमी होती. डीपचा क्षेत्ररक्षक मिडविकेट क्षेत्रामधून आला होता, मात्र समन्वय, हाताची ग्रीप या बऱ्याच गोष्टींचा तिथे अभाव जाणवला आणि चेंडू हातातून सुटला. 28 धावा धावफळकावर, शेवटचा चेंडू, शेवटची संधी पुष्पराज म्हात्रेसाठी. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू वायडीश मिडऑफ क्षेत्रामध्ये होता, मात्र झेल टिपलातोय आणि अशा पद्धतीनं पुष्पराज म्हात्रे रूपी आणखीन एक धक्का अजिंक्य स्पोर्ट जूचंद्र संघाला. तर शेवटच्या षटकामध्ये चांगले प्रयत्न झाले अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र संघामार्फत, चांगला खेळ सादर केला कल्पेशनं, तदनंतर पुष्पराजनं देखील 2 धावांचं योगदान दिलं. मात्र ही जी काही पौष्टिकता होती किंवा ही उपयुक्तता किंवा अशा पद्धतीची फलंदाजी ही सुरुवातीच्या षटकामध्ये तुमच्या संघानं देणं गरजेचं होतं, जेणेकरून एक चांगला टोटल किंवा धावपळ 40 वर अपेक्षित होऊ शकला असता.
मात्र धावफळक स्थिरावला तो 28 वर 29 धावांची गरज विजयासाठी ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी संघाला. यापुढची लढत अंकुश स्मृती काव्य इलेवन 27-27 दत्ताली जूचंद्र विरुद्ध जैनमान स्पोर्ट्स टिवरी. दोन्ही संघाचे कर्णधार टॉस साठी या. बरेचसे गावातले समालोचक इथे आहेत, विनोद म्हात्रे त्याचप्रमाणे आमचे सागर भोईर आहेत. क्रिकेट बरोबर समालोचनाची देखील आवड. अंकुश स्मृती काव्य इलेवन संघाचा कर्णधार इथे उपस्थित. विनंती असेल जैनमान स्पोर्ट्स टिवरी संघाचा कर्णधार. 29 धावांचं लक्ष कशा पद्धतीनं पूर्ण होईल या चेंडू फळीमधील हे द्वंद्व युद्ध अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र मैदानावर कशा पद्धतीनं घडेल, कशा पद्धतीनं क्रिकेटचा आनंद घेतला जाईल या ऐकूया. चार षटकांसाठी आपण जूचंद्रचे सुपुत्र विनोद म्हात्रे धावतं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचवतील. हॅलो सर्व रसिक प्रेक्षकांचे, मी विनोद म्हात्रे तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आहे. आताचा चालू असलेला सामना दुसरा सामना आहे आजच्या दिवसातील. अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र आणि ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी यांच्यामध्ये होत आहे. पहिल्या इनिंगमध्ये अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्र संघाने धावसंख्या बनवली आहे ती 28 धावसंख्या, आणि कंपल्सरी चेस असल्या कारणाने 29 धावा जिंकण्यासाठी हव्या आहेत त्या ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी संघाला. बघा कशाप्रकारे गोलंदाजी करतोय तो अजिंक्य स्पोर्ट्स संघ आणि कशी फलंदाजी करतोय तो ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी संघ निश्चितच आपल्याला बघायला भेटेल. नक्कीच पहिले षटक घेऊन येतोय तो रवी पाटील घेऊन येतोय पहिले षटक, आणि सलामीची जोडी ही मैदानावर गेलेली आहे. सचिन आणि अमोली सलामीची जोडी गेलेली आहे. सचिन स्ट्राईकवर आहे आणि अमोला नॉन स्ट्राईकला आहे. ओके, चार षटकामध्ये 29 धावांची गरज आहे. जवळजवळ 7 किंवा 8 धावांची सरासरी मेंटेन करायला लागेल जर हा सामना जिंकायचा असेल ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी संघाला. 7.25 रन रेटने जिंकायला लागेल. बघूया अजिंक्य स्पोर्ट्स जूचंद्रचा पहिलं षटक घेऊन येतो रवी पाटील घेऊन येते. पहिल्या षटकातील पहिला चेंडू घेऊन येतील रवी पाटील. कसं क्षेत्रक्षामध्ये काहीसं बदल करतोय ऑफ साईडमध्ये बघाल आपण तर 4 क्षेत्ररक्षण लावले आहेत ते सर्कलमध्ये. ओके, पहिला चेंडू घेऊन येते पहिल्या षटकातील रवी पाटील. पहिलाच चेंडू लॉग ऑन रिजन मध्ये बघूया षटकारासाठी जातोय की काय. आणि होय, नक्कीच 6 धावा येतात पहिल्या चेंडूवर. आणि अशा प्रकारे धन्यवाद धन्यवाद. पहिलाच चेंडूचा समाचार घेतोय तो सचिन. पहिलाच चेंडूवर षटकार ठोकतोय. दुसरा चेंडू रवी पाटील यांचा. पुन्हा एकदा आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न आणि बघूया अपील केली जातोय. आणि हो, हे बाद स्वतः फलंदाज बाहेर निघतोय. चांगली खिलाडी वृत्ती बघायला भेटते आपल्याला सचिन यांच्याकडून. आणि अशा प्रकारे पहिला हादरा बसतोय तो ध्रुवतारा स्पोर्ट्स टिवरी संघाला. 6 धावेवर पहिला गडी बाद होतोय.
धन्यवाद डीजे, धन्यवाद। दुसऱ्या चेंडूवर गाडी बाद करतोय तो रवी पाटील, आणि अशा प्रकारे पहिला हादरा बसतोय तो ध्रुव तारे स्पोर्ट्स टिवरी संघाला। नंबर तीनचा फलंदाज जातोय, गुड्डू जातोय, मजबूत देहेष्टी असलेला रवी पाटील तो गुड्डू। नक्कीच स्वैर मारा होतोय पंचांकडून, आणि अवंतर धावसंख्येने धावसंख्या होती ती 7 धावा, 1 गडीबाद 7 धावा। गडीबाद झालोय तो सचिन, दुसऱ्या चेंडूवर बाद झाला होता, पहिल्या चेंडूवर नक्कीच षटकार ठोकला होता आणि दुसऱ्या चेंडूवर बाद झाला होता। पुन्हा एकदा कट करतोय, पॉइंट मध्ये चेंडू जातोय आणि तोपर्यंत 1 धाव पडून पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज। एका धावेनिशी धाव संख्या जाऊन पोहोचते ती 8 धावेवर। 1 गडी बाद झालेला आहे तो सचिन, दुसऱ्या चेंडूवर बाद झाला होता। पुढचा चेंडू घेतील रवी पाटील अमोल यांच्यासाठी, पहिल्यांदा स्ट्राईकवर येतोय तो या षटकामध्ये अमोल। चेंडू टाकून झाले आहेत ते 3 चेंडू टाकून झाले आहेत। पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न, मिस टाइम स्ट्रोक होतोय, एजला लागतोय आणि 1 धाव पडून पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज। धावसंख्या वाढवते 9 धावा, 1 गडीबाद। जिंकण्यासाठी धावा आहेत 29 धावसंख्या आहेत आणि 4 षटकामध्ये पूर्ण करायचे आहेत। पुढचा चेंडू रवी पाटील यांचा, एकदा बिग हिट करण्याचा कट करताय, थर्ड मॅनच्या दिशेने चेंडू जातो, 1 धाव पूर्ण करतायत, 2 धावा पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज। दोन्ही धावांची धावसंख्या होते ती 11 धावसंख्या होते, 1 गडीबाद 11 धावा। 7.5 रन प्रति षटकामागे मेंटेन ठेवायचं आहे टिवरी संघाला हा सामना। 1 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील, धावसंख्या झालेली आहे ती 11 धावसंख्या झालेली आहे। बघ अजून 1 चेंडू शिल्लक आहे रवी पाटील यांच्या संघांचं या षटकातील, आणि स्ट्राईकवर आहेत ते गुड्डू आहेत, 3 धावांनीशी खेळत आहेत, आणि नॉन स्ट्राईकवर आहेत अमोल, 1 धावेवर खेळतो आहे। शेवटचा चेंडू पहिल्या षटकातील, पुन्हा एकदा बिग हिट केलेला आहे चेंडू, निश्चितच जाईल तो षटकारासाठी जाईल आणि या षटकार, आणि 6 धावांनीशी धावसंख्या जाऊन पोचते ती 17 धावसंख्येवर। धन्यवाद डीजे। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 17 धावसंख्या होते। 18 चेंडूमध्ये 12 धावांची गरज आहे ती ध्रुव तारा स्पोर्ट्स टिवरी संघाला। पुष्पराज यांच्यासाठी पारितोषिक लावलं जात आहे निखिल पाटील यांच्याकडून। 3 विकेट घ्यायचे आहेत आणि 500 रुपये कमवायचे आहेत, बघूया। एकदा नक्कीच चेंडू बीट करते तर फलंदाजाला आणि क्षेत्ररक्षकाला, बघूया। आणि नक्कीच जातोय तो चौकारांसाठी जातोय, पुढचा चेंडू घेऊन येतील पुष्पराज। पुन्हा एकदा शप्प लावून 1 धावीसाठी चेंडू खेळत आहेत, 1 धावने धावसंख्या होते ती 22 धावसंख्या होते। अजूनही 7 धावा जिंकण्यासाठी हव्या आहेत ध्रुव तारा स्पोर्ट्स टिवरी संघाला। पुढचा चेंडू घेऊन येतील पुष्पराज, गुड्डू याच्यासाठी।
पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न एजला लागतोय. पॉईंट रिजमध्ये चेंडू जातोय, चेंडू कलेक्ट होईपर्यंत एक धाव पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. धावसंख्या वाढून होतोय ती 23 धावसंख्या होते. सहा धावा जिंकण्यासाठी हव्या आहेत. बघूया पुष्परच कसं षटक हाताळतायत हे पुढचा चेंडू. पुन्हा एकदा बिगिट करण्याचा प्रयत्न, चेंडू काहीसा वळतो आणि बॅटवर येत नाही असा निर्धाव जातोय चेंडू. आणि धावसंख्या आहे ती 23 धावसंख्येवर आहे. अजूनही 6 धावीची गरज आहे आणि अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील पुष्पर याच्या. पुन्हा हॅलो बिगिट करायचा प्रयत्न, लॉंगनिजमध्ये चेंडू येतो. एका धावीनिशी धावसंख्या वाढून होते ते 24 धावसंख्येवर. 13 चेंडूमध्ये 5 धावांची गरज आहे. बघूया काहीसा रोमांचक सामना होतो की काय. जर गडी बाद केली तर नक्कीच पुढचा चेंडू. पुन्हा बिगिट केला जातो, स्ट्रेट ड्राईव्ह येतोय, चौकार जातोय की काय. आणि निश्चितच चौकार येतोय आणि 4 धावीनिशी धावसंख्या वाढून होते ती 28 धावसंख्या होते. धन्यवाद. तिसरं षटक घेऊन येतोय कपिल मुकादम. जर आपण षटकार षटक बघितले दोन्ही तर रवींद्र पाटील यांच्या पहिल्या चेंडूवर षटकार आणि शेवटचा चेंडूवर षटकार आला होता. तसेच पुष्पराज यांच्या पण पहिल्या चेंडूवर चौकार आणि शेवटचा चेंडूवर चौकार आला होता. कपिल यांचा पुढचा चेंडू आणि धावचीची संधी आणि नाहक गडी बाद होते तो धावचीच्या रूपाने हलकेच पुश केला होता. अमोल बाद होते धावचीच्या रूपाने आणि अशा प्रकारे दुसरा गडी बाद होते ध्रुव तारा स्पोर्ट्स टिवरी संघाचा. सूरज गेलेले आहेत नंबर 4 फलंदाज. फक्त एका धावाची गरज आहे आणि बघूया. पुढचा चेंडू कपिल याचा गुड्डू याच्यासाठी. नक्कीच बिगिट करण्याचा प्रयत्न, निर्धाव जातो चेंडू. कॉलिंग व्यवस्थित दिसले नाही ते दोन्ही फलंदाजामध्ये, त्याचाच प्रत्यय म्हणजे निर्धाव जातो चेंडू. बघा अजून एक धावीची गरज आहे आणि धावसंख्या झाली ती 28. फक्त एका धावीची गरज आहे. बघूया कपिल याचा पुढचा चेंडू गुड्डू याच्यासाठी. हलकेच कट करतोय एका धावेसाठी. थर्ड मॅनरीजमध्ये चेंडू जातोय की काय चौकारासाठी. एक धाव पडून पूर्ण करतात आणि अशा प्रकारे विजयी होतोय तो ध्रुव तारा स्पोर्ट्स टिवरी संघ. आणि नक्कीच